स्वामी समर्थ सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामी चरणी प्रार्थना. एका नगरामध्ये एक शेठ आणि शेठानी राहत होते. त्यांच्याकडे अन्नधान्याची कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती, परंतु शेठ आणि शेठानी त्यांच्या आयुष्यात जीवनात कोणत्याही प्रकारचं दानधर्म करत नव्हते. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे धर्माचे पुण्याचे कार्य केले नव्हते. त्यांनी कधीच कोणाला दान दक्षिणा दिला नव्हता. त्यांच्या घरी कोणी खाणारसुद्धा नव्हता, म्हणजेच त्यांना संतानसुद्धा नव्हती. ज्या ठिकाणी शेठानीने हवेली होती त्या ठिकाणी एक पिंपळाचं झाड होतं आणि त्या पिंपळाच्या झाडावर एक सुंदर अशी चिमणी राहत होती. चिमणीने त्या झाडावर तिचा घरटा बनवला होता. त्या चिमणीची दोन पिलं होती. चिमणी रोजच्या रोज त्या पिलांसाठी दाणे शोधण्यासाठी जात असे व नंतर घरट्यात येऊन पिलांना दाणे भरवत असे. चिमणी रोजच्या रोज नगरात जाऊन पिलांसाठी दाणे पाणी शोधण्याचं काम करत असे. चिमणी शेठच्या हवेलीजवळ सुद्धा जात असे, परंतु तिथे तिला एक सुद्धा दाणा मिळत नसे. तेव्हा ती चिमणी विचार करायची की या नगरामध्ये सर्वात मोठं घर, सर्वात मोठी हवेली तर ह्या शेठची आहे आणि हा खूप श्रीमंत सुद्धा आहे, परंतु तरीसुद्धा हा कधीच कोणाला कोणत्याही प्रकारचं दान करत नाही, कोणालाही भिक्षा देत नाही किंवा कोणत्याही प्रकारचं धर्माचं कार्य करत नाही किंवा कोणत्याही मंदिरामध्ये याने कोणत्याही प्रकारची मदत देखील केली नाही. कोणताही असा व्यक्तीची मदत याने केली नाही. त्याचबरोबर कधीही पक्ष्यांना हा दाणेसुद्धा टाकत नाही. हा शेठ तर खूपच कंजूस आहे. एके दिवशी चिमणी तिच्या घरट्यातून उडून त्या शेठच्या हवेलीवर जाऊन बसते. तेव्हा तिथे शेठ आणि शेठानी बोलत होते. शेठानी बोलते, शेठजी आपल्याकडे इतकं धनसंपत्ती आहे, सर्व नगरातील लोक आपल्याला शेठ म्हणतात. आपल्याकडे धनाच्या कोणत्याही प्रकारची कमतरता नाही, परंतु आपण या धनाचं काय करायचं? आपल्याला कोणतंही पुत्र नाही, संतान नाही, आपल्याला वारस देखील नाही. हे धान खाणार कोण असेल? तेव्हा शेठ शेठानी म्हणते, शेठानी आता यामध्ये माझं काय चूक? आपला नशीबच असं आहे. असं असू शकतं की आपल्या नशिबात पुत्र सुख नसेल. पुढे शेठ म्हणतो, आपण जेव्हापर्यंत जगू तेव्हापर्यंत हे धन खायचं, त्यानंतर ज्याच्या नशिबात असेल तो धन खाईल. दोघेही नवरा बायको बोलत असताना त्यांचं हे बोलणं ती चिमणी ऐकते. चिमणी शेठ आणि शेठानींचं सर्व बोलणं ऐकल्यानंतर तेथून उडून निघून जाते व नगरात जाऊन ती दाणे पाणी शोधू लागते. त्यानंतर तिच्या घरट्यामध्ये परत येते. आता चिमणी रोजच्या रोज त्या शेठच्या घरी जाऊ लागली आणि शेठ आणि शेठानींचं बोलणं ऐकू लागली. शेठजी जी होती ती खूपच चांगल्या स्वभावाची होती. तिच्या मनामध्ये दयाधर्म होता. जेव्हा ती चिमणीला पाहायची तेव्हा हळूहळू शेठानीला ती चिमणी आवडू लागली आणि तिच्याप्रती तिचा लगाव वाढू लागला. आता शेठानी रोजच्या रोज शेठापासून लपून त्या चिमणीला दाणे टाकू लागली होती आणि चिमणी ते दाणे टिपायची. असेच बरेच दिवस निघून गेले. एके दिवशी चिमणी विचार करू लागली, शेठानी तर खूपच चांगल्या स्वभावाची आहे, परंतु तरीसुद्धा हिला पुत्रसुख प्राप्त नाही. मग असं काय केलं जाईल ज्यामुळे हिला पुत्रसुख मिळू शकेल? चिमणी विचार करू लागली. जेव्हापर्यंत एक स्त्री आहे आई बनत नाही तोपर्यंत तिचं स्त्रीत्व असणं निष्फळ आहे. एका स्त्रीचं दुःख एका स्त्रीने समजून घेतलं. स्त्रीचं आयुष्य संपूर्ण तेव्हा होतं जेव्हा ती आई बनत असते. एका स्त्रीला सर्वात मोठं सुख तेव्हा मिळतं जेव्हा ती आई बनते. हाच विचार करून ती चिमणी खूप दुःखी होत आणि ती विचार करू लागली की ही शेठानी किती साधा सरळ स्वभावाची आहे. रोजच्या रोज हिला मला दाणे टाकत असते. मी असं काय करू शकते की याच्या घरामध्ये पुत्र प्राप्त होईल? तेव्हा एके दिवशी चिमणीच्या मनामध्ये येतं की जर देवाचे देव महादेव यांच्याजवळ गेलं आणि त्यांच्यावर शेठ आणि शेठानींसाठी पुत्राची मागणी केली तर नक्कीच महादेव प्रसन्न होऊन शेठ आणि शेठानीला संतान सुख देतील. हा विचार करून चिमणी चिमण्याला म्हणते, अहो काही दिवसासाठी मी बाहेर चालले आहे, तुम्ही आपल्या पिलांची काळजी. इतकं म्हटल्यावर चिमणी तिच्या घरट्यातून उडून जाते. चिमणी सतत उडत असते, रात्रंदिवस उडत राहते. खूप कठीण परिश्रम ती करते. उपाशी पोटी ती सतत उडत असते. उडत उडत शेवटी ती कैलास पर्वतावर पोहोचते.
तिथे महादेव आणि माता पार्वती होते. चिमणी उडत जाऊन माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडते आणि जशी चिमणी माता पार्वतीच्या चरणांमध्ये जाऊन पडते ती बेशुद्ध होते. माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हाताने उचलतात आणि चिमणीला शुद्धीवर आणतात. माता पार्वती चिमणीला म्हणतात, हे चिमणी तू कुठून आली आहेस? मला असं वाटत आहे की तू खूपच मोठ्या दुःखात आहेस. तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते मी खूप जास्त दुःखी आहे, मी खूप लांबून आले आहे. मी माझ्या दुःखासाठी दुःखी नाही तर दुसऱ्या कोणाच्या तरी दुःखासाठी मी दुःखी आहे. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे चिमणी तू मला स्पष्टपणे सांग की नक्की काय झालं आहे. तेव्हा चिमणी म्हणते, माते जिथे मी राहते तिथे एक शेट आणि शेटाणी राहतात, त्यांना संतान सुख अजून प्राप्त झालेलं नाही. शेटाणी खूप चांगल्या स्वभावाचे आहे, हे माते तू त्यांना संतान सुख दे. इतकं म्हणून ती चिमणी पुन्हा बेशुद्ध पडते. माता पार्वती पुन्हा त्या चिमणीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते. काही वेळानंतर जेव्हा चिमणी शुद्धीवर येते तेव्हा माता पार्वती चिमणीला काही दाणे पाणी खायला देते आणि त्यानंतर माता पार्वती चिमणीला म्हणते, हे चिमणी तू काळजी करू नकोस, थोड्या वेळानंतर महादेव उठतील, आपण त्यांच्यासोबत बोलूया. थोड्या वेळानंतर भगवान महादेव त्यांच्या समाधीतून उठतात. माता पार्वती चिमणीला हातात घेऊन भगवान भोलेनाथांकडे जाते आणि भोलेनाथांना म्हणते, हे प्रभू एका नगरामध्ये एक शेट आणि शेटाणी राहतात, त्यांच्या नशिबात पुत्र सुख आहे की नाही. तेव्हा महादेव ध्यान लावून पाहतात आणि म्हणतात, हे पार्वती त्यांच्या नशिबात पुत्र सुख नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते, जर त्यांच्या नशिबात पुत्र सुख नसेल तर तुम्हाला त्यांना पुत्र द्यावा लागेल. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती तुम्ही हट्ट करत आहात, त्याच्या नशिबात पुत्र सुख नाही, मग अशी परिस्थिती मी त्यांना पुत्र सुख कसं काय देऊ. तेव्हा माता पार्वती भोलेनाथांकडे खूपच हट्ट करू लागते आणि म्हणते, ही चिमणी खूप लांबून आली आहे आणि तिला अशी आशा आहे की आपण तिची नक्की मदत करू. याचा आशेने ती उपाशी पोटी आली आहे, ती इतक्या लांबून इथे आली आहे, मग आपल्याला तिला अशा रिकाम्या हाताने कसे पाठवू शकतो. माता पार्वतीचं इतकं बोलणं ऐकल्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती ठीक आहे, तुम्ही जर इतकाच हट्ट करत असाल तर मग ठीक आहे, तसंही तुमचे सर्व हट्ट मी पूर्ण करतच आलो आहे आणि ही आजसुद्धा हट्ट तुमचा पूर्ण करणार आहे. मी शेट आणि शेटाणीला पुत्र सुख देणार आहे, परंतु हे पार्वती तुम्ही या चिमणीला म्हणा की ते शेट आणि शेटाणी कोणत्याही प्रकारचं दान धर्म करत नाहीत, कोणत्याही प्रकारचं पुण्यकर्म करत नाहीत, शास्त्राचं वाचन ते करत नाहीत, कोणत्याही प्रकारचं पुराण ते वाचत नाहीत. शेट व शेटाणी हे नास्तिक लोक आहेत. पुत्र प्राप्तीनंतर जर शेट आणि शेटाणी अस्तिक बनले, त्यांना दानधर्म करण्यास सुरुवात केली, मंदिरांना मदत केली, गरजू लोकांची मदत केली, देवाचं भजन कीर्तन केलं, तरच त्यांचा पुत्र दीर्घायू असेल. तेव्हा चिमणी म्हणते, हे प्रभू मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन की शेट आणि शेटाणी पूर्णपणे अस्तिक बनतील. तेव्हा महादेव ततास्तु म्हणतात. त्यानंतर ती चिमणी भोलेनाथांना आणि माता पार्वतींना प्रणाम करून तेथून निघून जाते. उडत उडत ती तिच्या घरट्यात येऊन पोहोचते. त्यानंतर 9 महिन्यांनंतर शेट आणि शेटाणीला एक पुत्राची प्राप्ती होते. शेटाणी पुत्राला पाहून खूपच खुश होते. चिमणीसुद्धा खूप आनंदी होते. चिमणीला आता ह्या गोष्टीचा आनंद असतो की तिने केलेल्या कष्टाचं फळ तिला मिळालं आहे. चिमणी विचार करू लागते, हा शेट या नगरातील सर्वांत श्रीमंत माणूस आहे आणि आता पुत्रप्राप्तीमुळे शेट खूप खुश आहे आणि म्हणून आता शेट दानधर्म करण्यास सुरुवात करेल. हळूहळू शेटचा मुलगा मोठा होतो आणि शेटला मुलगा होऊन एका महाशिवरात्र होऊन जाते. त्यानंतर दुसरी महाशिवरात्रसुद्धा होते. त्यानंतर तिसरी, त्यानंतर चौथीसुद्धा होऊन जाते. जेव्हा 5वी महाशिवरात्री येते तेव्हा ती चिमणी खूपच चिंतित होते, ती खूपच दुःखी होते. चिमणी विचार करू लागते की शेवटचा मुलगा 5 वर्षाचा झाला आणि हे शेट आणि शेटाणी कोणत्याही प्रकारचं दानधर्म करत नाहीत, कोणत्याही मंदिरात जात नाहीत, कोणालाही भिक्षा देत नाहीत, कोणत्याही प्रकारचं पुण्यकर्म हे लोक करत नाहीत. तेव्हा ती चिमणी हा विचार करून खूपच दुःखी होते की जर ह्या लोकांनी दानधर्म करणं सुरू नाही केलं तर यांच्या पुत्राचा मृत्यू लवकरच होईल आणि हाच विचार करून ती
चिमणी खूप दुःखी होते. चिमणी विचार करू लागते, मी शेट आणि शेटाणीला ही गोष्ट सांगू तर कशी सांगू? शेट आणि शेटाणीला माझी भाषा तर कळणार नाही, माझे इशारेसुद्धा त्यांना समजणार नाहीत. आता मी काय करू शकते? हाच विचार करून ती चिमणी खूपच दुःखी होते. तेव्हा चिमणीची पिल्लंसुद्धा आता मोठी झालेली होती. चिमणी तिच्या पिल्लांना म्हणते, पिल्लांनो तुम्ही तुमची काळजी घ्या, मी काही दिवसासाठी बाहेर चालले आहे. त्यानंतर चिमणी घरट्यातून उडत उडत सरळ कैलास पर्वतावर जाऊन पोचते. कैलास पर्वतावर जाऊन चिमणी माता पार्वतींच्या चरणावर पडते. माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हाताने उचलून म्हणतात, हे चिमणी आता तुला काय त्रास होत आहे? तू जसं म्हणली होतीस तसं तर झालं आहे. शेट आणि शेटाणीला पुत्ररत्न प्राप्त झाला आहे, मग तू पुन्हा इथे का आली आहेस? तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते, शेट आणि शेटाणीला पुत्ररत्न तर प्राप्त झाला आहे, परंतु शेट आणि शेटाणी धर्म मार्गावर आणण्यास अस्तिक बनवण्यास मी यशस्वी नाही झाले. मी त्यांच्याकडून धर्माचं कार्य करून घेऊ शकले नाही. दोघेही नवरा बायको अजूनही तसेच्या तसे आहेत. ते कोणत्याही मंदिरात जात नाहीत, कोणत्याही प्रकारचं दानधर्म करत नाहीत, कोणत्याही देवाचं भजन कीर्तन नाहीत करत. आतासुद्धा दोघेही नवरा बायको तसेच नास्तिकच आहेत. तेव्हा महादेव म्हणतो, हे चिमणी असं असेल तर मग त्यांचा पुत्र अल्पायू असेल. तेव्हा चिमणी माता पार्वतींच्या चरणामध्ये पडते आणि म्हणते, हे माते असं होऊ नये, त्यांचा पुत्र दीर्घायू असावा. चिमणीला हे चांगलं माहीत होतं की जर वडिलांकडून कोणती गोष्ट मागायची असेल तर आईच्या चरणांमध्ये पडायला हवं. आणि हाच विचार करून चिमणी माता पार्वतीकडे सारखी विनंती करत असते. आणि माता पार्वती चिमणी चरणामध्ये पडत असते. माता पार्वती चिमणीला तिच्या हाताने उचलून आणि म्हणते, हे चिमणी तू शांत हो. माता पार्वती भोलेनाथांना म्हणते, हे महादेव असं होऊ नये. पुढे चिमणी म्हणते, माते मी तुझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले होते त्याला समजायचे, परंतु तू ते लोक माझी भाषा समजू शकत नाहीत आणि माझा हावभाव माझे इशारेसुद्धा समजू शकत नाहीत. आता आम्ही करू तर काय करू? पुढे चिमणी म्हणते, हे माते जर तुम्ही आणि भगवान भोलेनाथ शेटाणी जवळ गेलात आणि त्यांना चांगल्या मार्गावर आणलं तर ही गोष्ट खूप चांगली ठरेल. तेव्हा माता पार्वती आणि शिवजी म्हणतात, ठीक आहे, जशी तुझी इच्छा तसंच होईल. आम्ही लवकरच शेटाणींच्या घरी जाऊ. त्यानंतर चिमणी पुन्हा कैलास पर्वतावर उडून तिच्या घरट्याकडे येते. काही दिवसानंतर महादेव आणि माता पार्वती एका भिक्षूच्या रूप धारण करून शेटच्या घरी येतात आणि येऊन शेटाणीला म्हणतात, हे माते आम्हाला खूप जास्त भूक लागली आहे, कृपया तुम्ही आम्हाला भोजन द्यावं. जर तुम्ही आम्हाला भोजन दिलं नाही तर आम्ही तुम्हाला शाप देऊ आणि त्यामुळे बर्बाद होऊन जाल. तेव्हा शेटाणी हात जोडून म्हणते, हे बाबा तुम्ही मला शाप देऊ नका, आम्ही तुम्हाला नक्की भोजन खायला देऊ. त्यानंतर शेटाणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या महादेव आणि माता पार्वती तिच्या घरात घेऊन जाते आणि चांगले चांगले पकवान माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना खायला देते. तेथे शेटाणीचं व तो छोटासा पुत्र इकडे तिकडे फिरत असतो. तो पुत्र माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना कधी भाकरी आणून द्यायचा तर कधी भाजी तर कधी मिठाई घेऊन यायचा. आणि हा सर्व प्रकार पाहून माता पार्वती खूपच आनंदित झाली. माता पार्वती विचार करू लागली, हा महादेवांचा प्रसाद आहे आणि म्हणूनच हा इतका चंचल आहे. शेटाणी साधू आणि साध्वींच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला भोजन देत त्यानंतर महादेव आणि माता पार्वती तेथून जाऊ लागले. तेव्हा शेट आणि शेटाणी दोघे येतात आणि हात जोडून त्यांना म्हणतात, हे बाबा हे माते आमच्याकडून तुमची सेवा करण्यात कोणतीही कमी राहिली असेल तर आम्हाला माफ करा, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा शाप देऊ नका. तेव्हा महादेव म्हणतात, हे शेट आणि शेटाणी तुम्ही लक्षपूर्वक ऐका, चुका तर तुम्ही खूप साऱ्या केल्या आहेत आणि अजूनही तुम्ही चुकतच करत आहात. जर अशा प्रकारे तुम्ही चुका करत राहिलात तर तुमच्या पुत्रावर मोठं संकट येणार आहे आणि लवकरच तुमचा पुत्र सर्वांना सोडून हे जग सोडून निघून जाईल. तेव्हा शेटाणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा हे माते आम्हाला काहीतरी मार्ग सांगा,
आम्ही काय करू शकतो? आमच्या उत्तरवयात आमच्या म्हातारपणात आम्हाला पुत्र प्राप्त झाला आहे आणि आता आम्ही आमच्या या पुत्राला कोणत्याही परिस्थितीत आमच्यापासून दूर करू इच्छित नाही. याचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. आमच्या पुत्राचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. तेव्हा महादेव म्हणतात, तुम्ही दोघेही उभे राहा आणि लक्षपूर्वक ऐका. आजपासून जर तुमच्या द्वारकावर कोणीही आलं असेल तर तो रिकाम्या हाताने गेला नाही पाहिजे. तुम्ही दानधर्म करा, लोकांची मदत करा, प्राणी मात्रांची मदत करा, धर्माचं कार्य करा आणि महाशिवरात्रीचे व्रत करा, देवाची पूजा करा, देवाचं भजन कीर्तन करा. इतकं म्हणून महादेव शांत राहतात. दोघेही नवरा बायको पुन्हा महादेव आणि माता पार्वतीच्या चरणामध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा, हे माते, आम्ही असंच करू. त्यानंतर शेठ आणि शेठाणी यांना महादेव म्हणतात, तुमच्या घरामध्ये जो पुत्र खेळत आहे, जो पुत्र बागडत आहे, तो तुमच्या कर्मांमुळे तुम्हाला मिळाला नाही. तुमच्या नशिबात पुत्र नव्हता. हा पुत्र तर एका चिमणीमुळे तुम्हाला मिळाला आहे. ज्या चिमणीने इथून उडून केलास परतवार जाऊन महादेव आणि माता पार्वतीला विनंती करून तुमच्यासाठी तिने पुत्र मागितला होता. हा तिच्या विनंतीचा, तिच्या परिश्रमाचं फळ आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सुंदर असं पुत्र खेळत आहे. तेव्हा शेठ आणि शेठाणी म्हणतात, बाबा, ती चिमणी कुठे आहे, कोणती आहे? तेव्हा ती चिमणी तिथे येते आणि माता पार्वतीच्या खांद्यावर बसते. तर भक्तांनो, तो दिवस महाशिवरात्रीचा होता, ज्या दिवशी माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाणीच्या घरी आले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती शेठच्या घरात त्यांच्या खऱ्या रूपामध्ये येतात आणि शेठ आणि शेठाणीला दर्शन देतात. अशा प्रकारे चिमणीची महाशिवरात्री सफल ठरते. त्यानंतर शेठ आणि शेठाणी मोठ्या उत्साहाने आनंदी महाशिवरात्री साजरी करतात आणि महाशिवरात्रीचं ते व्रत करतात. त्याचबरोबर चिमणीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करते. महादेव आणि माता पार्वती यांचं दर्शन मिळाल्यामुळे ती सर्वजण तृप्त झाले असतात. जे लोक महाशिवरात्रीचं व्रत ठेवतात त्या लोकांवर भगवान भोलेनाथाची अशी कृपा राहते जशी शेठ आणि शेठाणींवर भगवान भोलेनाथाची कृपा केली. मित्रांनो, कमेंटमध्ये जर हर हर महादेव नक्की टाईप करा. आणि तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.